नमस्कार. विश्व कोंकणी यूट्यूब वाहिनीचे सर्व वीक्षकांचं आत्मीय स्वागत. मी डॉक्टर विजयलक्ष्मी नायक. मुग्ध मनांत अक्षरते बियो बित्तोनो भविष्यस नाकरास वाट दाखवनो एक सुंदर समाज देशते निर्माण करुवेते शिल्पी म्हटल्यार शिक्षक लोक. शोषणं भव सिद्धोंच ज्ञानापानं सारसंपद गौरव पादोदकं सम्यक तस्मै श्री गुरवे नमः. कोण जीवन मनो सागरांत पेमोवे शिकवताताय तसंत दड सेरावे शिकवतात. मात्र नाही परमात्मते शक्ती ज्ञान प्रभाव दाखवे मार्गदर्शन देतात. ह्यास आम्ही गुरुस्थान देतो. ह्या गुरु ते पादचरणस नमो नमः. प्रत्येकते जीवनांत शिक्षकस एक विशेष स्थान असा. आमते बाल्य शिक्षणासनो उन्नत शिक्षणासरू कोण आमस शिक्षण देनिसत ह्या शिक्षकास उडास काढूनो त्यांचे आशीर्वाद घेऊनो कृतज्ञते अर्पिसोवेते दिवस. शिक्षक राष्ट्रते महावीर खंचीव विश्वते वैद्य इंजिनियर मात्रने विज्ञान क्षेत्रांत महान शक्ती पडवल्या. अमेरिका रशिया देशांसूनय भारत देश यशस्सूते वाटेर तीव्र वेगांत उन्नत स्थान पावल्याचा. ह्यास मुख्य कारण शिक्षक. शिक्षक नतल्या आरोग्यकर सभ्य समाज आलोचना करू साध्य नाही. सर्वपल्ली राधाकृष्णन भारत देशते दोन्हींते राष्ट्रपती होनो प्रथम उपराष्ट्रपती होनो ಶಿಕ್ಷಣ ಕ್ಷೇತ್ರಾಸ ಮಹತ್ತರ ಕೊಡುಗೆ ದೇಲಿಸತ. ಹಾ ನಿಮಿತ್ತ ಹೆಂತೆ ಜನ್ಮದಿವಸ ಶಿಕ್ಷಕ ದಿನಾಚರಣೆ ಮನೋ ಆಚರಣೆ ಕರೆಯತ ಐನೋಸ. प्रतिबिंब ತಂಡಾಸನೋ सगळ्या शिक्षकांच शिक्षक दिनाचरणते मोगाते हार्दिक शुभाशय. ऐच्या सेवा प्रतिबिंब कार्यक्रमस मुख्य सोयरे होनो जन ಮೆಚ್ಚಿದ ಶಿಕ್ಷಕ ಪ್ರಶಸ್ತಿ ಪ್ರಾಪ್ತ ಕಲ್ಲೆ ಸೇವಾ ಸೌರಭ ಪ್ರಶಸ್ತಿ ಪುರಸ್ಕೃತ ಹಿರಿಯ शिक्षक श्री रामकृष्ण प्रभू मारिबेट्टू हे आमचे स्टुडिओस आयलेसत. ह्यास नमस्कार आणि तुम्हाचं ह्या कार्यक्रमास स्वागत. नमस्कार. तुम्हाचं शिक्षक दिनाचरण ते हार्दिक आणि शुभाशय. तुमच्या ಒಟ್ಟು बनवताना आधी तुमचे एक परिचय आता बघून घेऊन येऊया. श्री रामकृष्ण प्रभू मारिबेट्टू ಬಂಟ್ವಾಳ ತಾಲೂಕು ಕಾಡಬೆಟ್ಟು ಗ್ರಾಮತೆ ಮಾರಿಬೆಟ್ಟು ಶ್ರೀ ದೇವಣ್ಣ ಪ್ರಭು आणि श्री शांभवी प्रभू हेंते ಒಟ್ಟು 7 न्याक्रांत हे तिन्नांते पूत. हेंचे दक्ले भाऊ हरिश्चंद्र प्रभू, बहिणियो संपा, मोहिनी, सुनंदा, सुजाता आणि इंदिरा. हेंते मूल शिक्षण ಒಗ್ಗ ಸಂತ ಥಾಮಸ್ ಹಿರಿಯ ಪ್ರಾಥಮಿಕ ಸ್ಕೂಲಾಂತ आणि 1981-82 TCH ತರಬೇತಿ ಮೈ ಇನ್ಸ್ಟಿಟ್ಯೂಟ್ ಬ್ಯಾಂಗ್ಳೂರಾನ್ಸನು ಕೇಳೆನ. 1994 ರಾಮನಗರ ಜಿಲ್ಲೆ ಲಕ್ಷ್ಮೀಪುರ ಇರುಳಿಗರ ದೊಡ್ಡಿ ಕಿರಿಯ ಪ್ರಾಥಮಿಕ ಇಸ್ಕೂಲಾಂತ ಸರಕಾರಿ ಶಿಕ್ಷಕ ಹೋನು ನೇಮಕದಾದೆ. 1994 ಸೋದರ ಮಾವ್ಲೆದಲ್ಲೇ ಹೆಂತೆ ಲೇಂಕ್ ಶಾಂತ ಒಟ್ಟು ಹೊರಡಿಗ್ದಾನೆ. ಸುಮಾರು 23 ವರ್ಷತೆ ಸೇವಾ ಅನುಭವ ಹೆಂತೆ. 2023 ಮಾರ್ಚ್ 31 ಹ್ಯಾಸ ನಿವೃತ್ತಿದಾನೆ. ಹ್ಯಾಸ 2002 ಅಂತೂ ಜನ ಮೆಚ್ಚಿದ ಶಿಕ್ಷಕ. 2004 ಅಂತೂ ತಾಲೂಕು ಮಟ್ಟರ ಏಕಪಾತ್ರಾಭಿನಯ ಸ್ಪರ್ಧೆ ಅಂತೂ ಸಂಗೊಳ್ಳಿ ರಾಯಣ್ಣ ಪಾತ್ರ ಅಂತ ಪ್ರಥಮ ಸ್ಥಾನ घेऊन ಶಿಕ್ಷಕತೆ ಜನ ಮನ್ನಣೆ गावल्याಸ. 2023 ಅಂತೂ गावचे जन ಸಮುದಾಯಸನು ಸೇವಾ ಸೌರಭ ಪ್ರಶಸ್ತಿ ಜೊತೆಸ ಸುಮಾರು ಸಂಘ ಸಂಸ್ಥೆಸನು ಸನ್ಮಾನ ಸ್ವೀಕಾರಕ್ಕೆಲ್ಲ ಶ್ಲಾಘನೀಯ. रामकृष्ण मास्टरनो आता तुमच्यालागी आता मातुकತೆ करुवते एक समय अगदीला दिवस आम्ही उडास काढवते ಮುಂದೆ आल्यार तुमते एक कौटुंबिक जीवन आणि तुमते बाल्य शिक्षण कसं होतं? मी मारिबेट्टू म्हणायचं घरा जन्मनो आमच्या अण्णानी भारी बंगार असले त्याचं खाली गादे मांतर असले गाद्यांतले गेनिस्तೇವೆ ಅಂತ त्याच्यावर आमचे जीवन निर्वहन करून भारी ತೀರ ಬಡತನ ಆಮ್ सांगवत. त्या टायमार अण्णानी आमस संत थॉमसर ಹಿರಿಯ ಪ್ರಾಥಮಿಕ ಶಾಲೆ ಒಗ್ಗ ಕಾವಡ್ಪಡೋರು ते आम्हा ಸೇರಿಸೋಲಿನ
ते चर्च स्कूलदल्लेन भारला एक शिस्तान आमास शिकोवचे एक व्यवस्था आमास होते तेदो आमास ಒಗ್ಗ ಗೋಪಾಲಕೃಷ್ಣ ಪ್ರಭು ಮನಸ್ಸತ್ तसेच डिकाय सायल्यान मास्टर मेगी आमची सिस्टरा ती पुरा भारला एक आमास शिकवलीन असेंच दवय असेंच जावे त्याच्या ಒಟ್ಟು ಶಿಕ್ಷಣ ಒಟ್ಟು ಶಿಕ್ಷೆ ಹೋಗ್ತದೆ ಅದು ಶಿಕ್ಷಣ ಅಸಲೇನ ಆಮಾस ಭೀ होते ಕರೆಕ್ಟ್ दवय असले कंठपाठ करुवे करुवे केल्लें तर सांजे 6 गंटे वंदे तुम्ही इस्कलांत रोवन शिकोवन उपसवून दवया म्हणायचे एक हे होते तसं जाल्यान आमी एक ते शिकवे कारण जालें त्याच्या पर्यंत आमास रामायण महाभारत म्हणायची कथा आमच्या ಗೋಪಾಲ್ ಮಾಸ್ಟರ್ನ ಭಾರಲ एक सांगिते ती तेद्वा 3 ವರ್ಷದಲ್ಲಿ ಕಲ್ತದ್ದು 100 ವರ್ಷದವರೆಗೆ ಅಂತ तसे तेद्वा शिकली कथा आत्ता आमच्या मनांत येतच तेच पुरं कारण आमचे प्राथमिक शिक्षण म्हणे मारी खुशी होते सा ते 7ನೇ क्लास तेद्वा पब्लिक परीक्षा होती ते पब्लिक परीक्षांत आमचे एमतू आमच्या इस्कलांत केद्वा 100% रिझल्ट 100% रिझल्ट यायचं तर तिकते ते आमचे मास्टर प्रयत्न मस्त प्रयत्न करते तसं जाल्लें तरी भारला एक एज्युकेशन गावल्ल्यान मागीर आमी ह्या मट्टा सेवे प्राथमिकच कारण म्हणचे माझे काय आलोचना तुमचे एक मूल शिक्षणांत मस्त स्ट्रॉंग तळपाय स्ट्रॉंग होय आणि पाय लायक असले वर किती तर बिल्डिंग बांधतात तसे बिल्डिंग बांधू एक साध्य झाले म्हणचे होय. आता तुम्ही 7ನೇ क्लास सुरू थॉमस इस्कलांत शिकलो त्यानंतर ते तुमचे शिक्षण कसे होते त्यानंतर म्हटल्यार आमास गादेचे काम धरल्यान अन्नास आणि भारी बंग गादे अंत करवेचे तुझे एज्युकेशन इतके पिरे आणि तू आमचे चटवटीकेस सेराव गादे अंत कसं नेजी घालायचे बदल कृषी चटवटीके आसा त्याचप्रमाणे सेराव म्हणताना म्हणून सांगून आम्ही चर्चा करीत असताना माझे मावशी शारदा म्हणून आसा त्याचे गोऊ अपरायशनी तिने म्हटले मी तेले आमच्या अंगडींत रोवन तेले लायक शिक्षण देतो तेले मी बेंगलोरास बोलावन येतो म्हटले तेदो अण्णा ओप्पावली तसे मी बेंगलोरारी गेलो बेंगलोरांत माझे प्रौढ शिक्षण झाले मित्र हायस्कूल म्हणून होते ते प्रौढ शिक्षण त्याचे पर्यंत प्रौढ शिक्षण होतं कुठले आमचे मावशी आणि एक मावशी संजीव मावशी म्हणून ते म्हटले तू शिक्षक वृत्तीचं करवे त्या भारी चुकोट वृत्ती त्या समाज सेवे करायची वृत्ती 10 जणांना शिकवायची वृत्ती त्यास कसं डोनेशन तर मी देतो म्हटले खाली ते 200 रुपये डोनेशन ते 200 रुपये म्हटलं भारी बंगाचा काल ते तीन काढून मला देऊन मला TCH करवे एक भारी अनुकूल करून द्यायला म्हणून मला तसं ओके तर तुम्ही TCH केलं होय TCH बँगलोर TCH केलं आता ते पर्यंत तुमचे उन्नत शिक्षण कसं केलं ಉನ್ನತ ಶಿಕ್ಷಣ म्हटल्यार साधारण 81-82 माझं TCH झालें ते त्या टायमार मी अंगडीत असताना आमच्या इकडे मारुती मास्टर म्हणतो तो आयलो तुझ्या हेने जिल्ग्यान कसले वाचला सर तसे SLC होऊन TCH गेला सर तर आमच्या इस्कला श्री सरस्वती टीचर्स असोसिएशन गायत्री नगर बेंगळूर तई शिकवय बंदे त्याला काहीतरी आम्ही मास्टरला ते टीचरला बोलवून काहीतरी करतो म्हटले तेव्हा तिने आमचे 100 रुपये देतात मास महिन्याचे येऊ म्हटले तेव्हा मला मी त्यांचं केलं मी त्याच लाईन जाऊया म्हणून आले त्याच्यानंतर मी केलो प्रायव्हेट कंपनीसांनी पुढे गेलो ते जाता बोलले तिला एक्सपिरियन्स किती असा म्हटले एका कंपनीस जाताना तिने कसं बोल्ट असं नेट घालायचं तुला काही काय एक्सपिरियन्स काही येऊ नाही तुले त्याला नी ते कर तुला 80 रुपये महिन्यास देतो म्हटले तर मी काय केलं सायकल बाहेर तेवून आला तो हे सांगितलं सायकल एक नेऊन ठेवतो म्हणून त्याचे 80 रुपये सकाळी सोडून सांजे सर 8 घंटे काम करून काही प्रेजन नाही म्हटलं मी सीधा ह्यांच होईत म्हणून सांगून हे इस क्लास आयलो ते इस क्लास साधारण 10 ಗಂಟೆ ಸುನು 4:30 ಸರ್ ಸ್ಕೂಲ್ ते ಇರುತ್ತೆ तेव्हा आम्ही एज्युकेशन करवेतारे ते एक 18th क्रॉस ಅಂತ एक PUC कॉलेज होते त्या कॉलेजिंದ सकाळी ಬೇಗ 7:20 ಸುಧಾವಚೆ 7:20 साधारण 9:30 सर एक 2 पिरियड क्लास असतात तेव्हा सीधा इथे येऊन इथे प्रार्थना इथे शिस्त होते त्या सरस्वती टीचर्स एक ब्राह्मणांचे स्कूल ते येऊनच होते ते येऊन आम्ही शिकवत होतो असं ते 2 वर्ष PUC झाले PUC होऊन झाल्यापर्यंत मी घेऊ त्याच स्कूलांत असल्याने मी ते डिग्री वाचूया म्हणून झालं बसवेश्वर कॉलेज म्हणून असं ते 3 वर्ष BA पदवी वाचूया म्हणून असेच सकाळी 7:20 10 मग करेक्ट 9:30 होता ना त्याचं सायकलार इथे येत म्हणजे केशव शेने म्हणून होते तिने एक मला सायकल घेऊन दिले ते आज असतात बँगलोर त्यांचे
साय आमी ಅದು ಕೂಡ ಸೇಮ್ हय बारलायक कॉलेज तेदो आमी डिग्री आसतना वाचवे आनी बारी बंद न्ही तेदो हे रजे आनी आसतना आमी मालयेर जावन बसून रातीचे चिके स्टडी आनी करता मस्त वाचून त्या टायमार थोडी नेकरां आसल्यारू ಪಾಸದಲ್ಲಿ ಕೆಲವು ಈಗ 50-60 ನೆಕರ ಹೋಗ್ತಿದ್ದೆ ಅಂತಲೇ ಇತ್ತೀಚೆ ಬರೀ ದಕ್ಷಿಣ ಕನ್ನಡ ಜಿಲ್ಲೆचे ಬರೀ ಭಾರಿ स्ट्रिक्ट नाही ते कॉलेजांनी पण करीत ಅಂತೂ तिने गेले 2 पिरियड मात्र मी करेक्ट एक नोट करून पुरा बरोवन थरले मी ते एक 60 जन फर्स्ट इयर डिग्रींत 12 जन पास जाल्यांत तेंतू यांचे पुरो करता सर रामकृष्ण म्हटलं कोण म्हणून तिने विचारलं हो तो काही एक मास्टर आसा काही येतो काही दातो काही म्हणून सांगतलें तो बारी एक लायक करून त्या डिग्री करवे जालें तशें सादारण 1988 सर त्या प्रायवेट स्कुलांत मी शिकयता पब्बण्णाची नेकरां प्रभाकर बेंगलोरांत तेंची नेकरां पुरा आमच्या स्कुलांत शिकयल्लीं हेमांबर आसात चंद्रशेखर राघवेंद्र ते पुरा आमच्या स्कुलांत लायक शिकोवन आज चुकोट हुद्देर एकलो फर्नांत हेमांबर प्रभू तेंचे चंद्रू इते लायक तेंचे एक संसार आणि संस्कार लायक करता असं मला बारी खुशी होती. इथे तुमचे आता विचार बघताना तुम्ही उन्नत शिक्षण करताना एककडे तुम्ही एक स्टुडंट होऊन होता आणि एकडे तुम्ही एक अध्यापक प्रतियोगित आहे समान एक लायक विचार असा एक आम्ही करू होता जीवनांत म्हणून सांगतो एक लायक उदाहरण झालं असं आता ते एक एज्युकेशन सिस्टम बघितल्यार आणि अगदीला तुम्ही शिकत असताना एक शिक्षण व्यवस्था बघितल्यार खैल रीतीर तुम्हाला व्यत्यास दिसता अद्दिल शिक्षण म्हटल्यार भंय होतो शिक्षा होते बैल करायचे आणि प्रवृत्ते तसं न्हू फॅट पडतात आज हें शिकून गेलं नाही तर माले आज सगळ्यांच्या असं म्हणजे मर्यादा दायत तसं जाल्यार मी आज शिकून दव्यांच हे ते 4 फॅट पडात मास्टर गोपाल मास्टर आयलो म्हटल्यार आमी गडागडा वयता म्हटल्यार एक काहीतरी एक चूर मी एकदा बुधवार बरवताना बुधवार म्हणलें ಏನು ತಪ್ಪಾಗಿದೆ ನೋಡು ಅಂತಾನೆ 2 ಪಡ ಒಂದು ಐತೆ ಪ್ಯಾಟ್ तसले प्याट पडल्यान आज मी एक अक्षरात तिचकोट नाही तर बरोवताना एक मिस्टेक वयतच नाही म्हटल्यार आमी शिक्षक जाल्ल्यानच समस्या शिकवलं नाही तर उद्या ते नेका कसं शिकतात तसं जाल्यार त्या एज्युकेशन मित आमास लायक शिकवे जाल्यान ते दोन त्या शिक्षा आशिल्ल्यान मित लायक जाल्यान म्हणजे फैल करपाचें करतात म्हणचे एक भंय आस ओ तू फैल होतस म्हणताना आमी एक लायक शिकता आत्तांचे नेकरांस काय जालें म्हटल्यार आम्ही काही वाचले नाही तर आम्ही पास करतो म्हणायचं एक त्यांच्या मनात आयलें आसा मी एक आत्तांचे हे एकली दोगां नेकरां आसले न्हू तेंच घरचेच वचचे की शिक्षा देवे न्ही कमा असे डोळे माटारून बघवे न्ही कमा मारवे न्ही कमा हें पुरो आशिल्ल्यान आत्तां शिक्षण करपाचें ते अध्यापकान शिकोवचे भारी भंग जालें आसा जाल्यार आमी जाल्यार ते ताळमेळ घेवन कशें तरी तें शिकोवचे व्यवस्था करवत जाल्यार ते प्रिती विश्वासान हें आयल्यार चुकोटू हें अशें आसा हें पुरो अशें सांगून दिल्यार ते आतां शिकता सद केलो शिकोवचे नेकर बार लायक शिकतात शिकनातली पाटी पडली ह्या शिक्षणांतल्यान मातशी के म्हटल्यार एक सಣ್ಣ ಪುಟ್ಟ ತಪ್ಪು करताना शिक्षा देवी जाल्ली एक साध्य आसा आनी ते तेंच कंटिन्यू करीत जातात इस्कुलास आयले नाही तर मारीत नाही काय केल्यार मारीत नाही म्हणटाना मारवेचं म्हणूच नाही एक जोर तराचे नतले बरी जालें आसा होय होय आता तुम्ही 30 वर्ष दान तुमचे उन्नत शिक्षण दान त्यापर्यंत तुम्ही खंय पुरा इस्कुलांत तुमचे सेवा देनसो ते मी म्हटलं नाही 88 सर प्रायवेट स्कुलांत होताने त्याचे पर्यंत एक प्रकटणे आयलं ರಾಮಕೃಷ್ಣ ಹೆಗಡೆ ಮುಖ್ಯಮಂತ್ರಿ ಹೋಗುತ್ತೆ ತಿನಿ म्हटले ಸರ್ಕಾರಿ ಶಾಲೆಯಲ್ಲಿ ಉಚಿತವಾಗಿ ಸೇವೆ ಸಲ್ಲಿಸಲು ಯಾರು ತಯಾರಿದ್ದೀರಿ ಅವರೆಲ್ಲ अर्जी हाकी म्हटले तेदुआ मी आमच्या फ्रेंड्सांनी आणि मस्त जणांनी एक अर्जी बरोवन घातली तेदुआ आमास्पूर बेंगळूर ग्रामांतर जिल्हे ते होते ते कनकापुರ तालूक म्हणते कनकापुರ तालुकाचे ತಾಲೂಕಂತೂ पुढे साधारण 20-28 किलोमीटर पुढे जाताना बिळीदाळे कोलगंडनहಳ್ಳಿ अरळगडकळू ते पुढे मस्त इस्कुला होती ते इस्कुलां पुढे बीग घातले ते म्हणजे टीचर्स नसताना भारी बंगार होते तेदुआ मी वयता म्हणताना माले ते बिळीदाळे म्हणायचं एक इस्कूल बीग घातलें इस्कूल होते त्या इस्कुलात गावले फस्टाच का भारी खुशी आहे म्हटलं गव्हर्मेंट मास्टर आयले सत काय त्या गावचेच भारी खुशी आता ते जाऊन बीग घालतले इस्कूल ओपन करून थंय एक बिळीदाळे शाळे तेचपर्यंत अरळगडकळू म्हणून कोलगंडनहಳ್ಳಿ शाळे जालें ते साधारण 94 सर ते जाले पर्यंत माले पर्मनंट होऊन काम करलें आत्तांचे रामनगर जिल्ह्याचे पुढे गेले एक लक्ष्मीपुरम आसा ते लक्ष्मीपुरा लागी साधारण 1.5 किलोमीटर दूर जाताना
इरुळीगर दोड्डी म्हणे कसं त्या इस्कुलांत फस्ट अपाಯಿಂಟ್ ಅವನು ಮಾಲೆ ಕಾಮ್ಗವನೆ ಭಾರಿ ಖುಷಿದಲ್ಲಿ ಮಾಲೆ ಲಾಸ್ಟ್ ಅಸ್ತರಿ म्हटल्यार 81 दाले समाजारी हें काम करलें सादारण 93 94 ಅಂತ काम करलें तशें इरुळीगर दोड्डींत थंय माझे सरकारी सेवे प्रारंभ केले. प्रारंभ केले. तुम्ही आता येरुळीकर दोड्डींत तुम्ही आता तुमच्या सेवावृत्ती आरंभ केलं तेव्हा आता ते शाला व्यवस्था कसं होतं? थंय तिमतले आतां कळतें इरुळीगर दोड्डी म्हणत पडले ते एक ते इरुळीगर म्हणण्याचे एक पंगडा होते गवड्याच्यानी होते ते त्यांचं काय म्हटल्यार ती हुंदीर कोलिंद्र म्हणतात ते धरून ते गावसर सोडित नाही ते मांटे करून किती दूर गेले थंयसर धांवन ते असं हाडून ते काय करीत ते म्हणत नಮಗೆ ते खायत ते म्हणतात बरं खरीत ते काही तसं तेच धांवन बोलनाडचे ಈಗ 11 ಗಂಟೆಸ್ धांवन आयिल्ले म्हटल्यार तेंच्या घरा धांवन बोलनाडितो. ते बोलनाडतना तेंच एक घरचेच मास्टर थंयसून आयलो आसा हें तो दक्षिण कन्नड जिल्ह्याचो आसा तसं जाल्ल्यान तो आयलो आसा आमच्या गांवांत तर येते ना त्या साठी तरी दाडी या म्हणून सांगून इस्कुलास धाडा सुरू केलें. तशेंच ते बरयेचे गोवणेचे नेकरां ही पूर्ण इस्कुलांत येवन शिकून वतना ते थोडी नेकरां आसली. मी सादारण 3 वर्सां त्या इस्कुलांत होता तेदुआ त्या इस्कुलांत 100 नेकरां जालीं. तेच्या उपरांत ते हिरिय प्राथमीक शाळे जालें. ते हिरिय प्राथमीक शाळेन 2-3 टिचरां आयलीं. तेच्या उपरांत ते बिल्डिंगांनी वयत आसतना माझे अण्णांचे आनी ते फ्राय जाले ते भारी भंग येवंच म्हटले मागीर 94 बाले वाडीक जाली. तसं जाल्यान हें संवसाराचे चिके भंग जालो म्हणून तें मी खाली धांवन बेंगलोरान धांवन बघताना बारी लांब आमच्या कमिशनर ऑफिसान बारी लांब क्यू ते कसं जालें म्हणून विचारलें त्याचं वर्गावण्याचं अप्लिकेशन म्हणून त्याच्या नंतर मी धांवन विचारलें मला एक वर्गावणे थोडे काहीतरी देवे होता म्हटलें देवे माझ्या लगे काही येऊ नाही त्या संबोलो बारी 1000 चिल्लर संबोलो असेल गव्हर्मेंट टीचरांचं. मी त्या अर्जी घेतली आणि ಸೀದಾ ಕಮಿಷನರ್ಗೆ ಖಾಲಿ ಹಾಕಿ ಬರುತ್ತೆ 10th ಬರೋನ್ ದಿಲೆ ನನಗೆ ಹೀಗೆ ತೊಂದರೆ ಇದೆ ನಾನು ಮಂಗಳೂರು ಬಂಟ್ವಾಳ ತಾಲೂಕಿನವನು ನನಗೆ ದಯವಿಟ್ಟು ನನಗೆ ವರ್ಗಾವಣೆ ಕೊಡಬೇಕು ಡೈರೆಕ್ಟ್ त्याला कमिशनर दिले ते नेक्स्ट मी गेलो नाही फॉलो केलो नाही मला नेक्स्ट वर्गावणे ऑर्डरचं आहे वर्गावणे ऑर्डरून मी दक्षिण कन्नड ಬಂಟ್ವಾಳ तालुक्याचे ಒಂದು ಕಶೆಕೋಡಿಲಂಗೆ असले ಬಾಲ್ತಿಲ ನೀರಪಾದೆ म्हणतो ते इस्कुलांत 97 वर्गावणे होणार. ओके त्यापर्यंत निरपादे इस्कुलपर्यंत ನೀರಪಾದ ಇಸ್ಕುಲಪರಂತ 2000 ಸರ್ 97 98 99 2000 ಇಸವಿ ಅಂತ ಕಾಯ್ದಲ್ಲ म्हटल्यार आमचे HR बालकृष्ण शनैनी लागून शनै कुटुंबाचे बांधलेलं इस्कूल आसा त्या इस्कूल काय केलें म्हटल्यार ते भारी भंग जालो तेंच कसं जालें तें गव्हर्मेंटाचें कानून आसा SC/ST टिचर्सगे बी मागीर त्याचं अनुदान आणि करेक्ट नाही ते नेकरां नाही तर बारी भंग होते त्याचं तिने काढून काढलं ते इस्कूल कडून हेंच दिलें गव्हर्मेंटाच सोडून दिलें तांचे रमणत्रय असताना तेंच दिलें तिने इस्कूल घेतलें. इस्कूल घेऊन जाल्यार गव्हर्मेंट टीचर कोणी नाही काय करायचं म्हणून आलोचना करताना गणपतीने पक्का हो आमचोच रामकृष्ण आसा तेले व्यवसाय घ्या म्हणून सांगून त्या नियोजनावर मी 2000 इसवींत इथे कुजिलबेट्टू इस्कुलास आयलो. त्याच्यापर्यंत 2001 होताना आमचे ते बालतीला इस्कुलांत एक मास्टर असं उदय मास्टर आसा तेले ಹೆಚ್ಚುವರಿ ಮನೆಯಲ್ಲೇ ತಿನೆ ಹಾತ್ ಧरून सांगितला ಇದು ನಿಮ್ಮ ಕಾಲಂತ ತಿಳ್ಕೊಳ್ಳಿ ನನಗೆ ಈ ಜಾಗದಿಂದ ಹೋಗ್ಲಿಕ್ಕೆ ಸಾಧ್ಯ ಇಲ್ಲ ತೆಂಚು ಪರ್ಮನೆಂಟ್ ಗೌರವಣಿಕ ನೀವು ದಯವಿಟ್ಟು ಆ ಶಾಲೆಗೆ ಹೋಗಿ ಅದೊಮ್ಮೆ ಆಮೇಲೆ ರೋಗಿ ಬಯಸಿದ್ದು ಹಾಲನ್ನು ಡಾಕ್ಟ್ರ್ ಹೇಳಿದ್ದು ಹಾಲನ್ನು ನಮ್ದಲ್ಲೇ ಬರೀ माली घरा लगी हांवें ते इस्कूल ते 2 बस चेंज करून बारी दूर ते बालतीला म्हटल्यार मस्त दूर कशें कोडी जावन ते दासपोडी जावन थंयसून 4 किलोमीटर चलोवन इतलो जायत तो भारी भंग वयता माले अगत्य होते तर तुमी रप्पा हे इस्कुलास आयलो हे एक लायक अवकाश होय ते एक लायक अवकाश गावले. कुजिलबेट्टू इस्कुलांत तुम्ही किती सेवा केलं किती वर्ष? कुजिलबेट्टू इस्कुलांत 23 वर्ष जाली सर त्याच्या नंतर 30 वर्ष ಒಟ್ಟು 29 ವರ್ಷ समा. कुजिलबेट्टू इस्कुलास येताना ते शाला व्यवस्था कसा होता? कुजिलबेट्टू शाळेची व्यवस्था बघितल्यार भारी भंग होता म्हटल्यार ते एकच बिल्डिंग आसलें नल्यांचं बिल्डिंग पावशी पुरा पाणी पडत ते आम्ही त्यांचे हळे विद्यार्थी साधवून हिरियो आणि पुरा तेवून पाणी पडना असे बघून जोर वारे पावस आयल्यार नेकरांक सोडीत तशें माली काय ते असले इस्कुलास आयलो एक कंपाऊंड नाही शौचालय नाही ध्वजस्तंभ नाही ते पुरा नेकरां शौचालयासाठी तेवनी गुड्या राणी जायती काहीतरी आता ते गुडा म्हटलं ते मस्त काय राहण ते नेकरांस काय ते येता सगळे कडे मूलभूत सौकर्य हवे जाल्लें
ಕರೆಂಟ್ ಕೂತೇದು ಪಾण्याची व्यवस्था करेक्ट म्हणून नाही ती पाणी एक बोरवेलाने बाव होती बावीसून ओढून आणून आणि काय बंगार चलवते ती त्याच्यापर्यंत काय झालं त्या इस्कूल काहीतरी एक डेव्हलपमेंट करूया म्हणून माझ्या मनात आलं आमच्या बरेच इस्कुलाच्यानं सांगितलं तुला बदल काही इस्कूल गावलं नाही त्या इस्कुलास किती आलं त्या भारी बंद म्हणजे एक ज्वर असं होतं काही येऊ नाही वय येऊ नाही काही येऊ नाही त्या इस्कुलाच्या एदुरल्यांचं मारोग ठेवून येऊन जायचं आणि परत तसल्या टाईमार मी एक आठवत आलं काहीतरी करून चुकोट इस्कूल असं धावणं हे करायचं नाही ह्या इस्कूल चुकोट करू ह्या इस्कूल लायक व्हायचं आणि कोणी बरेच इस्कुलांत कुजिलोटोस आईले म्हटल्यार हे कुजिल तुम्हाला रेडी म्हणून सांगितलं की म्हटलं कुजिली म्हटल्यार दिले कारण आम्ही हिरोलाचे रेसिपी त्यासच रेडी म्हणून सांगायचं होतं आत्ता कसं झालं समजल्यार कुजिल भेटते इस्कुलाचे नेकराम तर कुठले बदल इस्कुलाचे येऊन ते नेकरास आमच्याच इस्कुलास धाडा त्याला इस्कुलाचे परत येऊन ऍडमिशन ऍडमिशन ऐदने होत कुठले आमच्याच क्लास धाडा म्हटल्यार आमच्या इस्कुलांत लायक एज्युकेशन असा म्हणा त्यांचं म्हणा त्याला मी गेल्ली नेकरा पुरा मी गेलं ते हुशार जाय तसं झालं चकोट धाडा सो तुम्ही गेला प्रांत मस्त अभिवृद्धी केला त्या इस्कुलांत नवी बिल्डिंग झिरो असेल तुम्ही जास्त झालाय कंपौंड झालंय बरं व्यवस्था ಸುಸಜ್ಜಿತ ಶೌಚಾಲಯ ಕುಡಿಯುವ ನೀರು म्हटल्यार 22 एक तोलन पंप घालून 22च पाणी वर जायचं गेलं आता पंचायतीचं पाणी होता बोरवालाचं पाणी असं पुरं पाणी असं तसं आता एक अशी स्कूल बघायचं बरे आता ह्या पुरा एक भौतिक व्यवस्था म्हणून आम्ही आता बघितल्यार आता इस्कुलांत एक शिक्षण आरंभ हवेत सकाळ ते एक शाळा प्रार्थने नाहीतर असेंब्ली म्हणून सांगतो ह्या तुमच्या इस्कुलांत कसं करता आमच्या इस्कुलाची एक प्रार्थना एक विशेष असं म्हटल्यार नेकरांस पुरा निभ्रांत रोवल्यार बंग म्हणून सांगून आम्ही पेडियरच रोवतो रोवून मामूली प्रार्थनेन जाले उपरांत दिननित्य पेपर उदयवाणी नेतो आम्ही तेंतू अगत्यवाले न्यूज मांतर एदुरले पळयचे म्हणजे क्रीडांगण म्हणजे शुभ नोडी म्हणजे कसले अगत्य असं ते पुरा नेकरा वाचतात एक क्लास एक दीस वाचूया म्हणून केल्याचं त्याच्या पर्यंत हे एक बुक परिचय पुस्तकां नसताना ही पुस्तक भंडाराची एक बुक काढून त्याचे परिचय आम्ही करतो हे बुक कोणी बरोवलें हे तो कसले पर आसा म्हणून सांगतो ते तुम्ही त्या बुक दनपारा वतना तुम्ही वाचूया ते नेकरांक सांगतो वाचूया तशें दिसास एक बुक आम्ही परिचय करतो त्याच्या पर्यंत इंग्लीश आता अगत्य जाल्लें स्पोकन इंग्लीश म्हणतो एक आमीच सिंपल पदां वॉट डे इज टुडे नंतर हाऊ आर यू त्याचे पुरा दखलतले क्वेश्चन्स इंग्लिशान विचारून त्यास इंग्लिशान बोलवायचं एक धैर्य सर धक्क्या नेकरांचं इंग्लिशान बोलायचं धैर्य येयला रे आणि नंतर त्याचं इंग्लिश म्हटलं कसाला म्हणजे होय भंय त्या भंय धाव्या वाटी दखलतले पदा उद्या सकाळी येतकडे मग त्यानं वाटेरच विचारत जाले हाऊ आर यू आय एम फाईन म्हणतात सचल प्लीज मै गो वॉशरूम तसं पुरा नेकरां केला इंग्लिश पदा शिकल्यान म्हणते हो इंग्लिश म्हटल्यार एक इजी सब्जेक्ट इट्टीद बट आದ್ರೆ ವಾಟ್ ಏನು म्हणून हे पुरा ते नेकराला विचारायचं इट्टीद बट ते ಕೆಲವಸ್ ಗೊತ್ತದೆ ಇಟ್ಟು ಲಗಾತೆ ತದ ಇಟ್ಟುಂಪ್ಲ ಇದು ವಾಟ್ ಏನು ಬಟ್ ಆದರೆ हे पुरा त्यास यावेचे बरदान तसंच एक योगासन आम्ही जून 21 विश्व योग दिन सगळ्याकडे योगासन करतो आम्ही करतो तर तैसा एकदी केल्यार फिरताय त्यासाठी प्रार्थने समय असंवेंत प्रतिदिस एक योगासन एक व्यायाम एक प्राणायाम ते पुरे एक दीस करतो साधारण आमच्या प्रार्थने होताना अर्ध गंटे मुक्काल गंटे सर प्रार्थने म्हणजे मग्गी सांगतात म्हणजे विशेष होऊन आता मी काही बेंगळूर मी काहीतरी गेले विशेष एक फ्रूट्स हाडले एक ड्रॅगन फ्रूट हाडल्यार त्या फ्रूट नेकरस दाखवून हे कट करून हे असे आसा हे खाल्ल्यार जाल्यार पुरो तेंतू विटमिन्स गावता म्हणतो तशेंच हय हय किवी फ्रूट आसात म्हणजे पीच आसात एग फ्रूट हॅलो फ्रुटाचे पुरा परिचय केला ते पुरा परिचय केल्यान आमचे एक असेंब्लींत साधारण नेकरांस जास्त पळयना ಎಂತ काय एक आसा म्हणजे प्रति दीस एक गादे एक दी गादे तर एक दी ಒಗಟು एक दी कथे एक दी रसप्रश्न असे पुरा सांगतले मागीर ते नेकरांस एकच दी एकले न्हू एद्रास येवन सांगूं त्यास एक धैर्य वयता बोलायचं धैर्य सामान्य ज्ञान होय सामान्य ज्ञान वयता आणि त्यास काही जावन बोलायचं धैर्य वता तसं जाल्लें आता आमच्या इस्कुलांसून पोर पहिल्या वर्ष गेल्लो जिल्गो ते एक आशुभाषण पिक अँड स्पीच म्हणत तेंतू फर्स्ट आयले हॅलो भाषण स्पर्धेसांनी बुजी बिट्टेचे रेडी असतात म्हणतात म्हटलं त्या मला खुशी आम्हाला बदल काही घातले नेकरां हय चुकट आसतात काही
म्हणताना तेव्हा समजतं होय, ಖುಷಿ होता. ಖುಷಿ ಆತ ಕರೆಕ್ಟ್ आता तुमचे इस्कुलांत ह्या पुरा विचार सोडून खैना पुरा परबा तुम्ही आचरणे करता म्हटलं आमच्यात ते एक बालगोकुल म्हणून होते. आता कोरोना सर एकला टीचर होते माताजी म्हणून. ते गेल्यापर्यंत आम्हीच आता रक्षाबंधन आमचे राष्ट्रीय हब्बा मामूली कैलेव सोडित नाही आम्ही. स्वातंत्र्य ದಿನಾಚರಣೆ ಮಕ್ಕಳ ದಿನಾಚರಣೆ, ಗಣರಾಜ್ಯೋತ್ಸವ, ಕನ್ನಡ ರಾಜ್ಯೋತ್ಸವ ಹೆಂಗೆ ಬರ್ತದೆ त्याच्या ಒಟ್ಟು रक्षाबंधन कसलच काही आयले त्याच्या म्हणजे दीपावली, अष्टमी, देणे अष्टमी भारी गौजीन ते आचರಣೆ करतो. आचರಣೆ करतो. सकाळचं सांजे सर विविध स्पर्धे आपण करून पुरा प्राईस ते पुरं ते गावचे जण बरोबर ಒಟ್ಟು ಬರ್तात. आम्ही जस्ट आमचे स्कूल सोडून देतो म्हणजे आम्ही इन्व्हॉल्व होतो. तुम्ही एकदा मार्क घाला येऊ म्हणताना होईत म्हणतो कसलं तरी करू बसायला हवे म्हणताना आमचं कैलाद सहाय्य ते त्यांचं ते पूर्ण करतात. तेच करून भारी पडलं प्रत्येक हब्बा त्या हब्बाचे महत्व सांगतात. कोणाच तरी साधवतात ते गेस्ट होऊन साधून संपन्मूल व्यक्तीचे ಮೂಲಕ सांगतात. दीपावलीचे महत्त्व, अष्टमीचे महत्त्व, रक्षाबंधनाचे महत्त्व हे पुरं सांगून आणि त्या गावात एक पूर्णचे वातावरण असतात. सुनीता भजने ते पुरं असतात. फार लाईक करतात. लाईक विचार लाईक विषय आता एक कलिके म्हणून सांगते 4 गोड्याच्या मध्यस मात्र सीमित होत नाही. येतोने बाहेर आम्हाला शिकवा सुमार असा ह्या संदर्भ नाकरासवे खै पुरा शाळा प्रवासाचं बोलून येतो. नाहीतर क्षेत्र भेटी म्हणून काहीतरी कार्यक्रम आयोजन करतात. आम्ही मी गेल्या वर्षाच 2027 माझे एक आलोचन झाले. नॅक्रान्स ದೇಶ ಸುತ್ತಿ ನೋಡು ಕೋಶ ಓದಿ ನೋಡು ಅಂತಾಗ ತಿನಿ ಆಮಿ ಇತ್ತೆಚ್ಚು ವಾತ್ಲ ಕೈಯೋ ಪ್ರಯೋಜನ ಬಲನ್ನೇ ಬಾಹಿರ್ ಪರವಲ್ನವೆ ಆಮಿ ಫಸ್ಟಸ್ ಲಗ್ಗಿ ಕೋಡಿಯಾಲ ಅಂತೆ ಪಿಲಿಕುಲ ಮೇಗೆ ಹಾರ್ಬರ್ ಏರ್ಪೋರ್ಟು ರೈಲ್ವೆ ಸ್ಟೇಷನ್ ಯಾಪುರ ದಯಾನೆಕ್ರನಿ ಬಗತಲೆ ನಾ ಇದೆ ಪೂರ ಬೋಲನೆ ತರ ಭಾರಿ ಖುಷಿದಲ್ಲಿ ಓ ಏರ್ಪೋರ್ಟ್ म्हटलं विमान असे येऊन उतारता येईल. विमान किती असे बोन उर जाता हे पोरं एक दिन इथे एक दी तू विमानावर बसवायच्या बरी होईस दालीसत आमचे गेला करा आमचे त्याला प्रकार असं फॉरेनर्स गेले विमानावरच गेले म्हटलं ते इसा त्यांनी बघतले ना आज ते असं जाऊन बसवायचे आहे ते त्यांचं तसंच एक कुलशेखर डायरी असा आम्ही ते पुरा डायरीच्या पॅकेटात दूध घेतो. हे कसं होता बघ किती थंड होऊन ठेवूया नाही तर हाल होता. आम्ही घरात दूध आटून ठेवल्यावर तसंच ठेवल्यावर ऊन करत ठेवूया 2 दिवस त्यावेळेस साध्य नाही. त्यांचं आम्ही फ्रीजन ठेवलं ते थोरल्या कूलरांत कसं दूध ठेवतात लस्सी करतात बदल प्रकार करतात आम्ही तेही केले नाही. म्हणजे समुद्र तीरांत जाऊन समुद्रांत कसाले असतात समुद्र म्हटल्यावर त्यांनी खाली एक परियो म्हणजे ते नाही त्या बघतल्या समुद्र बघतलं नाही. समुद्र इथे असून तेवढी किती बघतल्या रो काही दिसत नाही ओ असे असतात समुद्रांत. समुद्रांत आम्ही चढ खाल गेल्यावर आम्हाला ओढून नेत म्हणायचे भुई असतात म्हणजे सेलत असतात म्हणजे मास्टियो दोनी त्यांच्या परत जण बघताना समुद्रांत उतारल्यापर्यंत यावेच मान नाही बारीक कशी आम्ही मी होताय ना मला तसे समुद्र ते फर्स्ट वर्ष कोड्याला गेला. त्याच्यापर्यंत नेक्स्ट वर्ष आमचं मास्टरला मणिपालांत असलं माहिती मणिपाला अगत्य झाले म्युझियम अंत ते मनुष्याचे 2 मातेचे नेकरा असतात म्हणजे ಕೆಲವು होय मनुष्य रचनाशास्त्र संबंधपट्ट बदल पुरा बघतले ते सुन आम्ही मुर्डेश्वर देवಲು ಉಡುಪಿ ಕೃಷ್ಣ ದೇವಲು ते केलेकर असाय ते पुरं बोलान नेवनो त्याला ते आम्ही एज्युकेशन असं चढ संबंधाला हे करून ते गेलो. मग एकदा शृंगेरी बर्नाडू कनसा ते पुरा नेक्रास ऐतिहासिक स्थळ आता ह्या पुरा कोण म्हणतात संपन्मूलक क्रोडीकरण कसं करतात. होय संपन्मूल ते आम्ही गेले ते नेकरा भारी बंकर असले आमच्या वेळी मी सांगितलं नाही तीरपट असताना असले त्यास एक आयडिया केली काय ते करूया म्हणून असं नेकरा असता कोणतरी गेला सोयरी येईल एक 10 रुपये दर आम्ही देतात ते काहीतरी अंगडीस खाऊन काली करतात तेच म्हटलं होय तेच म्हटलं आम्ही एक संचय का म्हणून एक आयडिया करूया तुम्ही दिले पैसे तुमचं मग आमच्या इस्कुलांत एक बुक असा त्यांचा लगे एक बुक ठेवून घेऊन आज तारीख 1 तारीख 4 तारीखेस 4 मत 2020 एक ते पैसे द्यायला ते 10 रुपये भरून द्यायला उद्देतीने 10 रुपये दिले मग त्यांनी बरोबर मग त्यांनी 10 रुपये तसे 20 रुपये तसे करून त्यांच्या घरा हो ह्या एक त्याला उಳಿತಾಯ भावने येतात. मग त्याला हवं होताना लास्ट असं प्रवासाचे पैसे नाही म्हणताना मग तुझे पैसे असतात तुझे तर देतो तसे साधारण ಕೆಲವು नेकरा
5ನೇ ಕ್ಲಾಸ್ ಸ್ಕೂಲ್ ಸೋಡನ್ जाताना 1,500 2,000 तितके दाखले वाचत 5,000 रुपये उदरले असा ते 5,000 तुम्ही वेस्ट करू नका तुम्ही पोस्ट ऑफिस ते काही ठेवा तुम्हाला सध्या एज्युकेशन असं अनुकूल होते म्हणून सांगितलं असं तसं त्याला किती जणांचे पैसे आमच्याला होते ಕೆಲವು घरा बाईक काहून ते असं पैसे खर्च होतात ना मास्टरला ते असं देत करेक्ट असं म्हणजे आम्ही महिन्यात त्यांचे लॅक दाखवतो होय नाही तर नंबिका नाही पैशावर तसं आहे त्या पैशांनी तर आम्ही जायचो मग लग्गी आमचे इस्कॉलचे प्लेसर एक पराणीर केरम नसा तेही बोलावणे यायचे संभ्रम शनिवार नसा तेव्हा आम्ही लग्गी नेऊन गुड्यारनी बोलावणे नेऊन ते गुड्यावर बसवून पाठ करायचे तेव्हा चिके ಪರಿಸರ ಪಾಠ ಆಮ್ನೆ त्या प्रकारे ಪರಿಸರ ಅಂತ ಕಸಲ ಜೀವಿಗಳು ಸಹ ಕೆಲವು ಇರಿಡೇಸತ್ ತನ್ನ ಯಾಕಂದ್ರೆ ಇರಿಡೇचे गुर्त नाही कैलं त्या गुर्तनी सलन त्यांचे नाकोकडे वितृत्व असलं काही प्रेझेंट चिके बाहेर जाऊ आहे आमचे परिसर कसे स्वच्छ हवे म्हणून कळता त्याच्यापर्यंत आम्ही परिसर असं प्लॅस्टिक आता घालवे नाही का मग आत्तांचे स्वच्छ भारताचे कल्पना होते ही सवय त्यासाठी गेल्याकडे पूर आम्ही कसं जर खादलीन तर तुम्ही केली घातल्यावर ते साल काढून ताकरे का तुमच्याच चिलान तेव्हा हाडून तुमच्याकडे गाय असल्यावर का नाहीतर ते हासी कसा म्हणतात ते इरड्यास घातल्यावर ईट होता गवल्याकडे तुम्ही केल्या साल घातलं तर उद्या कोण ते चलून जाताना उडून जातात तसं पुरं त्या दोनचं तिळवळीके दिल्या रे हो बाई आम्ही खरं नाही खाऊन चॉकलेट सांगते आमच्यासून आरंभ होय क्लासच आम्ही प्राथमिक गटारच सांगितलेलं समावेश देतात आता तुमच्या शाळा बी वृद्धींत SDMC ते पात्र कसं STMC म्हणून STMC अध्यक्ष म्हणून असतात उपाध्यक्ष असतात एक समिती असते होय समिती असतात 18 जणांची कमिटी असते त्याच्यावर अंगणवाडी टीचर एक सिस्टर पंचायत जणांचं त्या CSC म्हणून एक असा थंयसून तिने सिलेक्ट करून घ्यायचा म्हणजे दक्कले स्कूल जाल्यार आम्ही उडदवणी गौड म्हणून ते अध्यक्ष करतात ते तरुण इस्कलांत पुरा पंचायतीन जाऊन थंय सिलेक्ट होऊन इथे घेऊ होता त्यांचं एक परमिशन हवं ते STMC आत्तांचे भारी एक त्याला इस्कलांत काहीतरी चेंज व्हायचं माझ्या टायमार चेंज व्हायचं माझ्या टायमार बदलावणे व्हायचं चुकोट व्हायचं नेकळा चढ व्हायचं मस्त नेकळा व्हायचं तेच कसं आम्ही मी करून देतो कसं म्हणतो असं ते मी करून देतो म्हणतो आमचे तोट आणि केले असा म्हणजे मस्त पोपलीने असत त्याच मुंदास केलं मी कोणाच तरी कामाचे नका कामाचं सांगून आम्हीच काम केलेलं आहे कसं त्या पुरं सदस्यांचं पुरं गावचे हळे विद्यार्थी पुरा सेरून त्या आधींचं ग्रुपांत घालतो असलं ते श्रमदान असा तुम्ही येऊ आहे म्हणून ते पुरं येऊन त्यास शुद्ध असेल पुरं चारणी काढून त्यास इट कसलं घालायचं पुरं घालून त्या करतात म्हणजे वार्षिक उत्सव म्हणजे स्वतंत्र दिनाचरणी असल्यावर आमच्या एक भारी उत्सवाचं म्हटल्यार आम्ही जस्ट आम्ही नॅकळात शिकवायच्या म्हणतर त्याचं अवधानले पैशाचे खर्च होऊन दे जेवणाचं खर्च होऊन दे हे पूर्ण तिन्हीची व्यवस्था करतात तेच घेतात व एक ते पैसे उरलेत काय करता म्हणून सांगतो आम्ही शाळा अभिवृद्धीस सरी घालतो तसं STMCचे पात्र भारी चुकडचं आम्ही महिन्यात एकदा करेक्ट मीटिंग करतो महिना होता करेक्ट मीटिंग 1 नाही तर 2 तारखेस म्हणून आणि ते फर्स्ट वीक अंत काहीतरी रजवणी असल्यावर फर्स्ट वीक अंत STMची सभा करतो आता आमचे गाव आमचे स्कूल आमचे हेम्मे म्हणून सांगते एक ध्येय वाक्य असा आता ह्या ध्येय वाक्य ते अडियंत SDMC ते जोतेस गावची जन कसं येते तुम्हाला सहकार करतात गावची जन म्हटल्यार इथेसून शिकवून गेली नेकरांचं केलावाचं घर असत मी त्याच एक खुशी झालं मास्टर कसं एक चुकोट काम करतो सा आम्ही सहाय करूया आम्हाला संबंध राहतील येऊ त्या गावचे मला साधारणतः पुरं गुरुत्व कसं म्हटल्यार चुनावण्याचे BLO म्हणून एक असा बूथ लेवल ऑफिसर म्हणून मी धरल्यान मी ते सगळे घरचे गुर्त असा त्या पोस्टमॅन आयलो तर व असले नाव कोण म्हटल्यार मीरप्पा सांगतो म्हटल्यार घरा भेटी दावन घरा भेटी दिल्ल्यान मी त्यांचा पुरं गुर्त असा ते गेले तो आम्ही सांगतो आमच्या इस्कलांत एक असला कार्यक्रम असा तुमचे नर्सून काहीतरी ಸಹಾಯ म्हणतो ಮೀಗೆ ಆಮಿ ಮೀಟಿಂಗ್ ಸಾಧುಲ್ಲದ ಒಂದು ಊರು ಒಳ್ಳೆದಿರಬೇಕಾದ್ರೆ ಆ ಊರಿನ ದೇವಸ್ಥಾನ ಆ ಊರಿನ ಶಾಲೆ ಒಳ್ಳೆದಿದ್ದರೆ ಆ ಊರಿನ ಜನರಿಗೆ ಒಳ್ಳೆದಿದ್ದಾರೆ ಅಂತ ಇನ್ನು तसं तुम्ही जनाने पुरा चुक्कोट करूय आमचे क्लास आहे तुम्ही वोटासाठी मानतात नाही आणि ती पुढे आमचे स्कूल डे असतात आणि एक कार्यक्रम असता कसले चुकोट आमचे पंचायत मला वार्ड सभे आमच्या स्कूलांत होता तेव्हा वार्ड सभेंत त्यांच्या घरा कसले समस्या असा ते पुरं येऊन अर्जी द्यासा अर्जी देऊन तुम्ही ते द्यायला होता तुम्ही काही येऊ द्यायला नाही तर काही होईत नाही तुम्ही येऊ वार्ड सभेस येऊ आहे आमच्या STMC सभेस तुम्ही नेकरांचे आईसबसाने मानतर येते नाही तुम्ही येऊ तुम्ही येऊन कळतं ना
ತುಂಬ ಸಪೋರ್ಟ್ ಆತ ತಸೆ ನಮ್ಮ ಊರು ನಮ್ಮ ಹೆಮ್ಮೆ ते काही गेल्यावर सांगतात हो खुदी रोटीचे जेणे तेच पोट असतं तो म्हणून होईसेवे यद्दू आम्ही गलाटो ते करुवे नाही कमा सुट्टा राहावे म्हणून ते त्यांचं एक मनात आयले असं इस्कुलाच्या ಬಗ್ಗೆ ಚುಕ್ಕೋಟ ಅಭಿಪ್ರಾಯ ಸರ್ ಸಮುದಾಯತೆ ಭಾಗವಹಿಸುವಿಕೆ ಇಸ್ಕೂಲ್ ಚೇಡ್ ಹೋತನ ಇಸ್ಕೂಲು ಚೇಡ್ ಅಭಿವೃದ್ಧಿ इस्कुल हवयते असं आमच्या नाकरान बदल कडे दाडवे नाही कमा या इस्कुलाचं दाडवे या इस्कुलात काय एक शिकवतात तुमने सेगे होय होय आता इस्कूल अभिवृद्धींत पंचायत खेळणे पात्र असं ग्रामपंचायतीसो आमच्या एरियासून एक तिघांस इलेक्ट करून धाडतात तेच आम्ही प्रति कार्यक्रमांत आम्ही शाळा प्रारंभोत्सव अंत साधवतो स्कूल डे अंत साधवतो मागीर आम्ही ग्रामसभे वताना आमचे इस्कुलास कसले होईसेवे ते पण आम्ही सांगतो तेदू ते आम्हास कसले हवे मी सांगतो एकदा आम्हास शौचालय वताना ग्रामपंचायतीचं कसले एक अनुदान थोडे होते की ते फिरत नाही म्हणताना आम्ही काय करायचं म्हणून आमच्या मनात आयले तेदू म्हणजे LICचे एक होते इन्शुरन्स कंपनीचे तिने म्हटले ना तुमच्या इस्कुलाचे नेकरांनी तुमच्या गौंचे पुरं लागून एक 100 पॉलिसी करून द्या तुम्हाला थोडे पैसे देतो म्हटले आम्ही ऐतवारी इस्कुलांचं दावायचे ते इन्शुरन्सचे म्हणजे येतात त्यांचं पुरं घराघरा धावून त्याचप्रमाणे वळसं तुम्हाला सोच कोटू तुमच्या निमित्त आम्हाला इस्कुलाचे किंचित सहाय होतो म्हटलं ते दुआ साधारण एक 80-90 पॉलिसी केली ना गावात पुरं मस्त पॉलिसी केली त्या पॉलिसी केल्यानंतर इन्शुर कंपनीचे आम्ही एक 15,000 दिले 2009 ಹತ್ತು ते दुआ ते ग्रामपंचायती अनुदान आणि आमचे हे इन्शुरन्सचे LICचे अनुदान ते ಒಟ್ಟು शौचालय कुडियो ನೀರಿನ ವ್ಯವಸ್ಥೆ म्हणजे 22 पंप घालून 22 पंपाचे पाणी टँकीस जाऊन त्या पाणीचं शौचालय असं दावे झाले त्या टाईल्स आणि घालून बारला एक शौचालय असं बाई पूर्णचे शौचालयाने करायला साध्य झालं असताना ग्रामपंचायती केद्दोय आमच्या ಒಟ್ಟು असं आम्हाला कसं हां आता आम्ही बरं सांगितलं कंपाऊंड एद्रास मात्र झालं पार्सन ठीक आहे बाकी असं त्याच तुम्ही ते NRG करा तुम्ही तेवढं जॉब कार्ड द्या आम्ही तुम्हाला कंपाऊंड करून देतो म्हटलं आमच्या असले समस्या असं म्हणून जाऊन पंचायती सांगतो कुठली ते आमचे स्पंदन आहे लायक असं होय आमच्यात संजीव पुजारी नसतं मागे गोपाल कुलाल नसतं ते आमचे कसले कार्यक्रम असं येतात सुजाता नाईक मॅडम नसं ती पुरा आमचे इस्कुलाचे कार्यक्रम तर बारीक संतोष येतो बरोबर असं पुरं आम्ही स्वतंत्र आचरण ते केलं सगळे पंचायतीचे इस्कुलास आहे आता ते इस्कुला ಒಟ್ಟು SDMC असा ग्रामपंचायत असा आणि समुदाय असा समुदाय ते परस्पर एक सहकार असताना खंडित तुमचे एक सहज आता शाळा काही तोटा म्हणून सांगतो आम्ही हा प्रयोग तुमच्या इस्कुलांत चलनास आहे ते आम्ही फस्ट असं सांगलं नाही आमच्या काही येऊन आहे ते एक राहणं असेल आता एक नारली एक 10 नारली असत 250 लगी पोपली असत पोपला होतात त्यांना 50,000 लगी उत्पत्ती होते त्यांचं 50,000 लगी आणि 50 वर्षांको चढ होते तसंच तरकारी करतो ते 2 एकरांचं आता एक आम्ही ಹೊಸ ಯೋಜನೆ केल्याचा ಹುಟ್ಟು हब्बा आज एक सकाळी एक इरडला कोणतरी नायकरा जन्म कुठले एक केक काढून कट करते त्या केकाचे पैसे मी देतो तुम्ही केक काढू नये कमा तुम्ही एक इरडला उभा म्हटलं तसं तुम्ही ते नायकरास 6 वर्षानं येता येईल तर 5 वर्ष होताना 5 इरडे इस्कुलांत लावतात तुम्ही इस्कुलांत त्याला उभे नाही तुमचं खुशी असेल तर तुमच्या घरावर लावा नाहीतर काहीतरी देवस्थानात लावा नाहीतर आमच्याकडे दैवस्थान असं भूताचे असं काही नेऊन लावा काहीतरी ಒಟ್ರಾಸಿ तुमच्या ओढास एक इरडं लावू तसे प्रत्येकल्यान ಕೆಲವೊಂದು घरा लावतात आज एकले ಏನೇ संपिಗೆच्या इरडं आडून आज सगळी लावला सगळ्यांनी लागून आम्ही फोटो काढून झाला ते कुठले ग्रुप ಅಂತ घालतात रामकृष्ण मास्टर ಆಶಯದಂತೆ ಪರಿಸರದಲ್ಲಿ ಒಂದು ಗಿಡ ನೆಡಲಾಗಿ तसे होऊन आमच्या इस्कुलान मस्त आता याचे बटरफ्रुटाचा इरडं असा फणसाचे इरडे मागे आंब्याचे इरडे पोरू ग्रीन ह्या होतात सगळं जमणेर त्याचे इरडे मी जन्मले साध्य मी लावून दाखवलं जमणेराचे इरडे मी लावून ते पेराचे इरडे पोपायचे इरडे पोपायचे 2 वर्ष जावे पोपायचे इरडे मागे करबेव सोप्पू असा नुಗ್ಗೆ ಸೊಪ್ಪು ಭಾರಿ ಸಪೋರ್ಟ್ ವಿಟಮಿನ್ ಪೌಷ್ಟಿಕ ಆಹಾರ त्यासाठी ನುಗ್ಗೆ ಸೊಪ್ಪು लावण्याचा ಕೆಲವು ಅಲಸಂದೆचे इरडे ते बरं आवडीचे पाऊस उन्हाळ्याचे बंग असा तर लावलीच नाही परिचय आता वय भेंड्याचे इरडे काय ते वैंग्याचे अगल्या प्रांत ती त्यांच्या घरा होत्या असे करू एक आसक्ती असतात पोरू एक रेक्क्यावर आहे म्हणते त्याच्या बियो सगळे नेकरात आले त्याच्यापर्यंत ते हाल होतातच त्यास आम्ही चहा प्यायचे कप्पा असं त्यांचं थोडी मत्ती घालून
तेंतू रुजव न्हू तो रुजल्यापर्यंत नेऊन लावा म्हटलं केलं एकरांनी आमच्या घर दालेस होतं म्हणून गेरा आता बिसी उठास येऊ नाही तसेच बदल हिरडे तुम्ही लावून करा तुमचे घरा केले तुम्हाला खुशी होते त्याचपर्यंत कसे होता कसे बेलावणी होता तेच कसले रोग येतो म्हणून कळता असल परिसर उरवल्या बरी होता आमच्या तसे एक थोरले योजने आमच्या येडे लावायचे ಒಂದು ಗಿಡ असं एक योजना असताना सगळं एक परिसर प्रेमी होणं आता सगळे लाईक करतात येडे लावले असं त्याचे खुशी केक नाही इस्कॉन तितके थोरले एक थॉट असा म्हणता प्रति दिवस ते निर्वहणे कोण करता निर्वहणेस तेच मी STMC चंपल्याने ते असे ऐतवारी आणि ते खेळवे ते असे येतात येऊन बघतात इरडो काय झालं त्या इरड्याला कोणतरी क्रिकेट आणि खेळून काहीतरी लगाडी काढतात ते म्हणून बघतात ते खेळवे नाही कमा ते आमचे नॅकरान लावून इरडे असत ते जागृतवे त्या सेरदी गिमान त्यास पाणी घालवे पोरं बघून ते बघून घेतात जे ते लवलेल्या नॅकरासो माझं इरडो आज असं त्यांचं किड येईल कसं नाही बरं बघतात त्यास आणि थोडे समयानं आम्ही त्याच्याच नाव घालतो म्हणजे त्यांनी स्कूल सोडून गेलं मी लावलो इरडो म्हणून त्याला उघडा सवय त्यासाठी नाव घालायची एक व्यवस्था करतात धाड बुग्गू थोरलं झालं प्रांत त्या धाड बुग्गू दाल होती येतात त्यात आम्हाला काहीतरी मी लावलं धाड म्हणून सांगू त्यास खुशी असं इतकं सया झालं सावं होय तसं आता साधारण इरडे आम्ही लावलेच थोडे एकाकडे चिके थोडे कसा कंडी पुरं जायचं ते पूर काढून STMC अध्यक्ष म्हटलं ते पूर काढून क्लीन केली होय आम्ही हळे विद्यार्थी जन्मला रो एक इरडे लावायचे व्यवस्था खरी आमच्या ते हळे विद्यार्थी ते खुशी विषय त्याच आतांचे एकच विषय म्हटलं काही वगैरे होईल नाही तर ते पुरं काढून नलेक ते आम्ही फ्रुट्साचे इरडे आयुर्वेदिक इरडे आणि लावूया म्हणून त्यांचं म्हणायला होय तसे ते एक परिसराचं त्यामुळं एक ಕೊಡುಗೆ देतात होय ಕೊಡುಗೆ दे आता शिक्षक वृत्ती म्हटल्यावर सांगते एक उन्नत श्रेणीत एक स्थान मान म्हणून सांगते एक काल उत्ता आत्ता तुम्ही ह्या ಬಗ್ಗೆ काय ते सांगता आत्ता त्या व्यवस्था असं नाही म्हटलं आधीले कालर शिक्षक म्हटलं एक कसले तर जाऊन मास्टरला विचारतात ते एक घरा एक नामकरण करूये मंजू करूये ऑडिट करूये म्हटलं शिक्षकांना जाऊन असला देश चुकवते तसे होते आता काय झालं म्हटलं हे माध्यम चढ झाला माध्यम चढ झाल्यापर्यंत मोबाईल अंत पुरा गावता पेपर अंत गावता आणि त्याच की हवेदल्ले जैन असतात तसं धरल्यानं आता काय झालं म्हटलं ठीक आहे मास्टर्स काय ते विचारायचं आहे मस्तच गत असताना आहे म्हणायचं आहे की भावना अगदी मास्टर्स म्हटलं मास्टर सगळ्यांना तो मास्टर म्हणतो त्याचे प्रामाणिकते असत त्याचे गुण त्या पुरं बघित होते मादरी होणं आता ठीक आहे मास्टरांचं मिस्टेक असं पिरे म्हणजे त्यास समाज तसं दालायचं थई मी माध्यम ಮೂಲಕ ವ್ಯಾಕರಣಸೋ मस्त माहिती माहिती त्यांतो मोबाईल अंत गावतेस त्यांचं चुकोट म्हणून सांगून येणार तेही मी ते कनकपुर रामण ग्रंथ असताना मास्टर म्हटलं देव बरे हे करते सकाळी तुम्ही मग म्हणता भक्ती भाव पर चढ होतात आत्ता माझ्या लगी त्यांचा नंबर असा माझा एक स्टुडंट आहे विज्ञान येऊन वरिष्ठ तसं तो केव्हाच एकदा फोन करतो चन्नकेशव म्हणायचं ना ते पुरं आता होऊन गड त्याला वसत वर्ल्ड स्टुडंट पुरं त्यांचे त्याचे ते हे नाही तिन्ही त्या दोघे विचारायचं असतं उद्या शिक्षक दिनाचं नव्हतं सगळ्यांनी पुरा उघड्याच काढतात अभिनंदन काढतात ते मारी खुशीचे बदल केल्या जेव्हा तो एक ते खुशी गावाना शिक्षकावरती तुम्ही ते शिकवलं मी आज शिकवता मला समजा ते गावले रमस केले प्रपंचावर बदल केले आता तुम्ही म्हटलं तुमचे एक विद्यार्थी वैज्ञानिक होणं काम करीत असतात सांगते आता ह्या पोटीत आम्ही चंद्रयान 3 ಉಡ್ಡಯನ ते हेंतो बघताना सरकारी कನ್ನಡ माध्यम ಅಂತ शिकले नाक्रांत इथे विज्ञानी होऊन काम करीत असतात त्या ಒಟ್ಟು टीमांत 31 चढ जन विज्ञानी होऊन असतात आद ह्या एक दृष्टींत ह्या एक वाटेर इस्कुलांत शिक्षण नाहीतर बोधनाक्रम असा आहे असं ते विशेष विज्ञान प्रयोग नसता ते परंतर त्यांचे पाठाचे संबंध असले प्रयोग आम्ही प्रत्यक्ष होऊन दाखवूया त्याच प्रत्यक्ष होऊन करूया आम्ही एक झाड अंत पाणी ओढून घेता म्हणून सांगून असे आम्ही फक्त तरी सांगितलं रे मास्टर कशाला सांगतो ना आता विज्ञान आमच्या प्रत्यक्ष होऊन दाखवूया ते बिनी आम्ही जिड्डे पोहून सांगतो दवे ते इरडोन येऊन खल्लार पाणी अंत घालून आज तेवलं रे 1-2-3 मिनिटं झाल्यापर्यंत बघताना ते धवे असलेल्या पूल थंबड्या होता इतल्या दगलता ಬೇರು ನೀರನ್ನು ಹೀರ್ತದೆ ದಕ್ಕಲೆನೆ ಕ್ರಾಸ್ ಕಲ್ತಾ ತಸೆ ತಸೆ
ताय बेरू म्हटलं कसले द्विदळ धान्यांत ताय बेरू असता एकदळ धान्यांत ತಂತುರು ಬೇರು ದಕ್ಕಲಿ ಬೇರು ವಸ್ತಾತ್ ನಾರ್ಲಿಂತ ಪೋಪ್ಲಿಂತ ದಕ್ಕಲಿ ಬೇರು ತಾಯಿ ಬೇರು म्हटल्यार द्विदळ धान्यांत पुरो लांब तिंतू असता ते बेरू काढून दाखवूया आम्ही बटरशी नोड ಇದು ತಂತು ಬೇರು नाही ते आतांचे नेकरा ऐकत नाही त्यास एक कम्युनिस्टाचे इरडे बद्दल काहीतरी काल इरडे हाडून दाखवल्यार तेच कळतात तसे दाखवून आम्ही शिकवतो प्रायोगिकवन मागे भूत कन्नाडी म्हणतो आम्ही भूत कन्नाडी म्हणून सांगायचं त्यांच्या जेवण त्या सोलार जेवण दर्पण होय त्या दर्पणा असे पेपरावर ते आमचे नारळाचे याच्यावर असे हे असतं नाही नारळाचं खात त्याच्यावर असे मस्त वेळ धरताना ते तो आग येते ते प्रयोगानिमित्त आज सोलार कुकर म्हणाले सोलार वॉटर हीटर आहे सोलार बल्ब लाईट्स आणि प्रसत आतांचे गव्हर्नमेंट सांगतात सोलारनंच पंप रन करायचे बरी करू आहे सोलार घटका करू आहे ಕೆಲವು ಕಾಲೇಜ್ ಅಂತ सोलार घटकाने केले ते बेस ह्या कसं खाली भूत कन्नाडी तसले थोरला कन्नाडी एक वैज्ञानिक परिकल्पनेक हेन लेवलर अन्वय करतो म्हणून सांगते मी प्रायोगिक नाक्रास अर्थ करून टाइम गावताना ते पाठ संबंधपटले प्रयोग आम्ही तोंडान सांगितलं आता पिरत नाही ते प्रत्यक्ष होऊन त्यास दाखव नाकरलेಗೆ वैज्ञानिक मनोभावನೆ ಅವಕಾಶ त्याच्यापर्यंत तू करू दाखव सांगूय तू सांगूय घरच्यांचं गदू ते करता म्हणत तसं प्रयोगाने वैज्ञानिक भावने त्यांचं याच्या बारी करतात होय होय तुमच्या इस्कुलांत आता ಮೂಲಭೂತ ಹೋನು ನಾಕ್ರಾಸ್ ಹಾವೇದಲ್ಲ ಏಕ ಪಿವೇತ पाणी शुद्ध ನೀರಿನ ಕುಡಿಯುವ ನೀರು मग अनेक शौचालय व्यवहार आहे हाच तुम्ही विशेष होऊन काय ते केलं सर आणि त्यांचं त्याच एक शौचालय आधी नाही म्हटलं ते शौचालय करून मी ग्रामपंचायती ಮೂಲಕ म्हणजे इन्सूर ಮೂಲಕ करवले करी करून तेवढे पिरेना ते स्वच्छ होणं असं ते पाणी येताही नाही बघूया आमचे टीम्स नसतात स्वच्छता थंड ते थंडाचे नी त्या दिस जाऊन ते शौचालय क्लीन करून ते उभे त्यांनी तुका येऊ असं ना शौचालय केलं जाताना आमस पुरलं बघू लायकावे तसं ते क्लीन करायची एक व्यवस्था असा त्यास हवाದಲ್ಲಿ आम्ही हाडून देतो कसं फिनाईल कच्च्या वस्तू कच्च्या वस्तू साबणू हे पुरं हाडून देता ब्रश ते पुरा भारी पुरलं करून त्या पुरू हे स्वच्छता पक्वाडा म्हणून एकत तेंतू आमचे क्लस्टर लेवल ಅಂತ एकदा ऐक्यत आलं म्हणजे आम्ही मस्त पुढे गेलो नाही ಅದು ಶೌಚಾಲಯचे म्हणजे ಕುಡಿಯುವ ನೀರಿನ ವ್ಯವಸ್ಥೆ ते पुरं आम्ही साबूನು एक सुडके आणि त्या ठेवतो म्हणजे तसं धरलं ना त्या निर्वहने करे नेक्रान सुद्धा तो त्याच्यावर आम्ही जातो आम्ही जाऊया नाही तर तिने कुठंसे पाणी घालून येतात त्या म्हणजे पाणी घातलं पाहिजे नाही फ्री ब्रश घालून धुवून कसं क्लीन करू येते म्हणून तुम्ही आता तुम्हास 2018 2002 तुम्हास जन ಮೆಚ್ಚಿದ ಶಿಕ್ಷಕ म्हणून तुम्हास प्रशस्ती गावना जन समुदाय तुम्हास ह्या एक प्रशस्ती दिल्या ना थेने तुम्ही केले सेवा कार्यास तुम्हास ह्या एक प्रशस्ती गावना मी म्हटलं तुमच्या आता 5 ग्रामपंचायत सुमार स्कूल असतात विशेष म्हणून तुमचे स्कूलात आಯ್ಕೆ करूया काय कारण होय ते म्हटलं मस्त स्कूल असतं मलाच ಗೊತ್ತು नाही कसं आಯ್ಕೆ केलं मला केलं साधारण प्रशस्ती तर आमच्या लगे बरं विचार असतं मी काही विचारले नाही ಗೊತ್ತು नाही मला प्रशस्ती येतानाच ಗೊತ್ತು त्याचं म्हटलं रे मी सांगितलं नाही ते 2007 मी जाताना ते भारी ಕೈಯೋ नाही ते नेकराव नाही ते भारी ಕಟ್ಟಡ ಪಡುತ್ತೆ मग नव्या कट्टड आणि काही येऊ नाही ते एकच ह्यो जे करतो नेकराव इम्प्रूव्ह होतात तसं तर स्कूल इम्प्रूव्हमेंट होत असा बघूनच सगळे जिल्हा पंचायतीच्यानी येऊन ते कंपाऊंड आणि करून दिले एक डोनेशन देऊन आमच्या ध्वजस्तंभ करून गेले ह्या पुरं करून दिलं ना हो येले काय एक क्रिये करू इथे अभिवृद्धी करू म्हणण्याचे मनस्स असा येले आता एक गौच्या ನೀವು सांगितले तुम्ही याबट दिलं त्याला शून्य अंतर असेल ना एक स्कूल मस्त अभिवृद्धी करून पुरा ಮೂಲಭೂತ सौकर्य असो ते म्हणून एक बघून गेलं सो हा एक गुणमट्ट ते मौल्यमापन म्हणून आम्ही ते कार्य करून घेऊ होतो कोणाचं पव्या त्यासत हा एक प्रशस्ती गावला असा खुशीचे विचार म्हटलं मला पुढे दावे एक वाट धरले पाहिजे ओ मला गुर्तिस्वात होय हे गेलं पंचायतीत गेलं येतो आमच्या मास्टर ते असायला करतोस असं असायला करतोस म्हणून ते जाऊन सांगतात ते ऐकलेच एक सांगून ऐकल्या मी तुम्हाला अनको अभिवृद्धी करू एक आशा आहे सम आता तुम्हास 2023 ಮಾರ್ಚ್ 31 ह्या तारखेस तुम्हास निवृत्तीदान त्यापर्यंत तुमचे गावचे पुरं सेरवून तुम्हास एक अभिनंदना कार्यक्रम केले ते
त्या एका ಕಾರ್ಯಕ್ರಮದ ಬಗ್ಗೆ तुमचा ಅನಿಸಿಕೆ कसा? ते म्हटल्यार मी माले सादवल्यांचं नाही तिने तर मातशें एक विदाय कुटुंब एक सिंपल करतो म्हटले मला आश्चर्य जालें तिने सांगतलें मेन रोड आसा आतां कोप्पा लावन थंयसून ओपन जिपार मातसो मेरवणी करता अध्यक्ष एम प्रभू ते माझे धर्मपत्नी ओपन जिपार एद्रास चेंडे आमचेच स्टुडंट चेंड्याचे आसात चेंडे आमचे आळे विद्यार्थी पर्यंत लागून कुणिता पळयच्याने थंयसून इथेसून सादारण 2 किलोमीटर लागीं आमचें स्कूल आसा थंयसर बॉलान नेलें थंय बॉलान नेवन थंयसर उंचलून नेवन स्टेजीस नेवन भारी खुशी म्हटल्यार मी हें केल्ल्यांच नाय माले कितें करतात म्हणून लागलें काय एक सादवता ते एक शाल घालतात म्हणून लागलें तेणी भारी खुशयेन मस्त केलें ना मी तेदोनच भाशण करताना सांगितलें माले कैले प्रशस्ती येयल्यार एकटी खुशी होती ना राष्ट्र प्रशस्ती गावल्ले न्हू लायक तुमी बघतलो काय सादारण तेणे आमच्या अध्यक्षांनी म्हटलें ना तर म्हटल्यार आमचो संजय पुजारी हें दक्षिण कन्नडांत अशें एक मास्टर्स हें करून आसा ना म्हटलां नाही तशें म्हणलें अशें आमास मस्त जाणां आसा सगळे घरची नेकरा येवचे घरचे न्हू नेकरा येयनातले घरचे न्हू पुरा आयलीं ती सादारण तोरले पेंडलांनी घालून सांजे सर कार्यक्रम ಭಾವುಕತೆ कसा होता? म्हटलें माले बोलच साध्य नाही म्हटल्यार तें संतोष जालें विजृंभणे भारी विजृंभणे पायस काही वळखे काही नेकरांनी एककल्यानी एकक द्यायचे आमचे बेंगलोरसून त्यांचे सूरज म्हणजे स्वाती आणि प्रसाद ती बेंगलोरसून आयलीं ती म्हटल्यार अद्दिली नेकरा अद्दिली नेकरा आमचे रँक स्टुडंट भव्य म्हणत ते कारडकाचे तशेंच रम्या रश्मी ती पुरा मस्त ती पुरा हें जाल्लें ती इंजिनियर जाले रो इंजिनियर नकली नेकरा समयत आमचे मास्टरचे कार्यक्रम आसा म्हणून येवन सगळे येवन तेंचे लेकार एक मुमेंट द्यायचे तिने येऊन पाय धरवायचे हे असले एक सौभाग्य माले जेवण आहे तुम्ही शिक्षक वृत्ती आಯ್ಕೆ केल्यास मात्र हे एक होय साध्य कैले केल्यार गावान ते भारी एक चुकोट कार्यक्रम जनास एक चुकोट मेसेज गेले थंयसच न्हय म्हटलें एम प्रभूचे सवासाने गोत नाही आमी आमचे मेलेपरांत आमचे देह पुरा मातयेंत घालचें हें करचें देहदाना करतो माझे आनी धर्मपत्नी तें बारीक खुशी जाता एक आमी पेटोवन हाल करायचे कोणाच तरी विद्यार्थी सहाय वयत पयले परांतू आमचे एक उपकार कोण आसा वयत म्हणून सांग म्हणून थंयस आमी डिसायड केलें आनी गेले नाही आनी दाव प्रोसिजर करतो म्हणून थंयसच सांगतलें आता तुमचे निवृत्ती जाल्या परांत वृत्ती होवन आणि प्रवृत्ती होवन काय ते करीत आसा? आता सध्या निवृत्ती म्हणून मला कळत नाही कित्याक मी क्लास जायत आसा ते अनको स्कूल इम्प्रुवमेंट करूं मी त्यांचे पाण्याचे ऋण आनी घेतलें आसा तशें जाल्यार ते अनको चिके नेकरां अनको चड वयशे म्हणून मी आसा म्हणटकूच ते नेकरां येतात मागीर चिके लायक चटवटीक आसा म्हणून त्यांच्या मनांत येता परंतु आमी स्वतंत्र दिनाचरण केलें ते मस्त जन आहे तशें तें अनको स्कूल कोट वयसर मी जाऊ म्हणून आसा किती समय म्हणून सांगितलें नाही सा आधी 1 वर्ष म्हटलें आतां तशें न्हय ते अनको लायक ह्या वयसर मी जातो म्हटलें आसा तेच्या पर्यंत आमचे प्रवृत्ती घरां म्हाजे मामूली एक गोबर गॅस आसा एरेहुळ गोबरा केलें आसा आमी मागीर म्हाज्या बावजीन लागून आयुर्वेदीक गिडां मस्त आयुर्वेदिकाचे हें प्रलावलें आसा तेणी बिल्वपत्रे आसात शेमी आसात आमच्या घरा अमृता पडली मागीर गरडपाताला नेक्कीम तो कार्य नेक्की असले मस्त म्हटल्यार आमची आजी कावेरी म्हणजे घराचें नांव कावेरी म्हणटा ती आदी आयुर्वेदिकांत ಬಗ್ಗೆ भारी वखत आनी दैत गे त्याचे एक अंश मातसो आयले आसा गोत ना अंतू माझे बहीण आयल्यार तेणी ताप आनी येयल्यार इंद्र म्हणून आसा ताका तेले ताप आनी येयल्यार हें घेयत न्हय काय तरी आयुर्वेदीक शुंठी मेनस्सू असले प्रकार कसाय करूनच पियेत अमृता पडली कसाय अशा प्रकारून पियन आसा तसं जाल्यार आमी आयुर्वेदीक हिरडे केले आसात मागीर ते बघून घेवया मागीर घरा खर्चा आसा जाल्ली थोडी भेंडी दोसी मागीर वांयग्याचे हिरडे ते परस आमी एक स्पेशल एक पटावत घातलें तें आमी टोमॅटो बटाणे म्हणून रेक्क्या वरे जाल्यार पुरा मिरयां आमकां बदल म्हणचे एक खाली द्राक्ष मिरयां जाल्यार पुरा चिके क्रिएटिविटी आसा चिके प्रयोग करीत आसा बदल केले लायक वयतलो 2 गोरवांनी पुसून तें आनी तें एक चार हाडून घालायची एक खुशी होती आमास तें गोरवां सांबाळतना तेंचें शेण काडचें तें घालायचें शुद्ध म्हटल्यार आमी सांगतलें मागाशींचे
सावयवच चड हें करता. आमी काहीतरी स्प्रे करीत नाही. स्प्रे करायचं गायच्यांचं मूत असतं थोडें पाणी घाल तें स्प्रे केल्यार ते खयले रोगान येयत नाही. तसं जाल्यार सॅम गंजला ते पुरो घालतात. तेच्यांचं गोबर गॅसाच्या वयले काडून एरेहुळ गोबर असं घालता. आनी आमच्या घरा असले केर प्लास्टिकांनी घालनाय का केर ते येवन एरेहुळ गोबर असं घालता. ते एरेहुळ वता उसून सुखी होते हाड हवेतं म्हणणं हारवायचे उसवून दावायचे नाही. आमच्याकडे एक दान फुलं असले रो ती देवस्थानली फुलं असले रो नेऊन त्याच घालता. आता तुम्ही एक शिक्षक होऊन आमच्या समाजाचं खेळला संदेश द्यावा इच्छा पावतं. आम्ही शिक्षक वृत्ती येऊन भारी आत्मतृप्ती गावल्या. तसं जाल्यार फुडल्या जनांनी शिक्षक वृत्ती आಯ್ಕೆ करा भारी चुकोट. तसं जाल्यार हेंतो एक चुकोट होता म्हणण्याचे एक संदेश नेकरासिके शिक्षक वर्गात उत्तेजन करा. आता तुमच्या इस्कुलांत तुम्ही केल्ल्या सेवा कामते ಬಗ್ಗೆ ಕೆಲವು एक फोटोज आम्ही आता बघून येऊया. स्क्रीनांत फोटोज असतात तर हे खयला संदर्भ काढला हे आमच्या दिल्या इस्कुलांत आसलो आमी तेदवांचे फोटो हे. हां नेक्स्ट हे आमच्या इस्कुलाचे परिसर कसे ಬಹುಶಃ ಕುಜಿಲಬೆಟ್ಟು कोजलमेट इस्कुलाचे परिसर नवे बिल्डिंगो दिसता सामोर. नेक्स्ट फोटो हे आमचे स्वतंत्र दिनाचರಣೆ राष्ट्रीय हब्ब ध्वजारोहण ध्वजारोहण तुम्ही विजृंभणे होणं करता. नेक्स्ट हे त्यांचं बर्थडेच एक हिरडो लावायचा त्यांच्या लेखात एक हिरडो लावायचा. SDMCचे आमचे इस्कुलाचे न्याकरा आणि प्रसाद सांगते. नेक्स्ट हे ತರಕಾರಿचे म्हणजे ಅಡಿಗೆ ಮನೆಯ ಪರಿಚಯ ನ್ಯಾಕರಾಸ್ ಕರ್ವೆಚೆ ह्या ಮೂಲಕ ನಾಲ್ಕರ ತರಕಾರಿ ಬಗ್ಗೆ ಪ್ರಶಕ್ತ ಸರ್. होय हे ಬೇರೆ बदल बदल तरकारी कशाला नवी तरकारी असं नवीन नवीन तरकारीचे ते पुरं असं माहिती देऊन सांगितलं असं. नेक्स्ट हे आमचं तोट शाळा काही तोटा म्हटलं होय मस्त थोरला दिसत. मस्त तोटा नेक्स्ट ते मला विद्याकुटासाठी तिने केलंय. ओके मेरवणी होय मेरवणी तुम्ही ओपनची पर्यत असं होय समुदाय पुरस्कार होय. हे मला ते तिने सेवा सौरभ प्रशस्ती दिली नाही पंचायतीत अध्यक्षांना लागून दिल्याचं फोटो. आमचे अम्मा अण्णा म्हणजे आमची बहीण सुनंदा भाऊ हरिश्चंद्र म्हणजे मी हे पुरा येत असतात ह्या फोटोंत दिले फोटो. हे मी माझा भाव आणि मी उठवले फोटो तर काल गादे असतात आमचे. ಮಾಸ್ಟರ್ನ तुमते ह्या एक फोटोज बघून आम्हाला भारी खुशी जाणं. विशेष होणं तुम्ही तुमच्या अण्णा अम्माते एक फोटो तुम्ही दाखवलं. आयते दिवसाचं बहळ सूक्त होणं तुम्हाला गुरु समान होणं तुम्हाला शिक्षण हो तुम्ही तिने तुम्हाला दिले जातं. आईचे एक विशेष दिवस असं तुम्ही स्टुडिओस येऊन तुमचे अनुभव तुमचे विचार तुमचे ज्ञान वांटून दिलं असं तुम्हाला ह्या विशेष दिवसाचं धन्यवाद देत असं. आमचे शिक्षक दिनाचरणाचे लेखार हे एक प्रतिबिंबांत आम्हाला साधून आमचे शिक्षक समुदायास हे विश्व कोंकणी केंद्र आणि प्रतिबिंब तसेच डॉक्टर विजयलक्ष्मी तुम्ही माझे एक लायकी केलं सो तुम्हाला आ शिक्षक समुदाया ಮೂಲಕ माझे वैयक्तिक असो अभिनंदन धन्यवाद देत. हां तसं तुमच्या पुढल्या योजने यशस्वी होऊन नेरवरून ते म्हणून सांगितलं तुम्हाला देव बरं करून दे. तसंत ह्या कार्यक्रम वीक्षण केल्या सगळ्यांसोबत धन्यवाद आणि सगळ्या शिक्षकांचं शिक्षक दिनाचरणाचे हार्दिक शुभाशय. लोक समस्त सुखिनो भवंतु.